चिंचवडमध्ये भाजप आणि राहुल कलाटे यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झालेली आहे। माजी नगरसेवक सागर अंधोळकर आणि कलाटेच्या समर्थकांमध्ये ही हाणामारी झाल्याचं कळत आहे। पिंपळे गुरव माध्यमिक विद्यालय मतदान केंद्राच्या बाहेर ही धडपड झालेली आहे आणि त्यामुळे पोलिसांनी इथे बंदोबस्त सध्या वाढवलेला आहे। नाझिम मुल्ला आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट दिले। नाझिम अमोल, सकाळी 7 वाजता मतदानाची प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी सुरू झाली। तेव्हापासून शांततेत मतदान जे आहे या ठिकाणी सुरू होतं। मात्र मतदान एक 9:30 वाजता ज्यावेळेला अडीच तास पूर्ण झाले त्यानंतर तणावाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे। पिंपळे गुरव हे माध्यमिक विद्यालयाच्या मतदान केंद्रामध्ये अशा प्रकारचे हे वाद जे आहेत या ठिकाणी रंगलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत। भाजपचे माजी नगरसेवक सागर अंधोळकर आणि बंडखोर उमेदवार राहुल कलाटे यांचे समर्थक जे आहेत ते एकमेकांमध्ये भिडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं। दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी याच मतदान केंद्रावरती आज सकाळी 7:30 वाजता मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला। त्यानंतर 2 तासांनी अशा प्रकारचे वाद जे आहेत ते या ठिकाणी निर्माण झालेले आहेत। प्राथमिक माहितीनुसार असं कळालेलं आहे की राहुल कलाटेचे जे समर्थक होते ते त्या ठिकाणी आले तेव्हा पोलिसांनी त्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला। मात्र तिथंच भाजपचे माजी नगरसेवक सागर अंधोळकर उभे होते। मग त्यांना का तुम्ही बाजूला करत नाही असा आक्षेप जो आहे तो कलाटेच्या समर्थकांनी घेतला आणि त्यातून ही जी हाणामारी आहे ती झाल्याचं आपल्याला दिसतं। अगदी मतदान केंद्राच्या बाहेरच जी सीमा भिंत आहे त्या ठिकाणी हे अशा प्रकारचे अंधोळकर आणि राहुल कलाटेचा समर्थक एकमेकांमध्ये दिसल्याचं आपण दिसतंय आणि आता पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी चोख केलेला आहे। कोणालाही या मतदान केंद्राच्या जवळपास बिलकुल दिलं जात नाहीये, केवळ मतदारांनाच या ठिकाणी बिलकुल दिलं जात आहे। सध्या तणावाचं वातावरण या ठिकाणी आहे। जेव्हापासून प्रचार सुरू झालेला आहे तेव्हापासून प्रचार संपेपर्यंत कोणत्याही प्रकारचं तणावपूर्ण वातावरण किंवा अशा प्रकारचं वाद जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळाला नव्हता। परंतु मतदानाचा सर्व प्रचाराची प्रक्रिया संपल्यानंतर अशा प्रकारचे वाद जे आहेत आता अशा प्रकारचे वाद आता उफाळून आलेले आहेत। धन्यवाद नाझिम या माहितीबद्दल। एबीपी माझा, मोठा डोळे, बघा न्यूज।